हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू ब्रेन ब्रशअप अकॅडमी. रिझनिंगमध्ये आपण नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट बघणार आहे, तो म्हणजे सिटिंग अरेंजमेंट. RTOच्या प्रिव्हियस इयर पेपर्समध्ये तुम्ही जर बघितलं तर सिटिंग अरेंजमेंटवरती डेफिनेटली प्रॉब्लेम्स विचारले गेले. 100% तुम्हाला या टॉपिकवरती प्रॉब्लेम्स विचारले जातात. आयदर तुम्हाला एक सिंपल प्रॉब्लेम विचारला जाईल किंवा सिंपल एक प्रॉब्लेम असेल त्याच्यावरती एक 4 ते 5 क्वेश्चन पण विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, मग तर बघूया आपण सिटिंग अरेंजमेंट आपण कसं सॉल्व्ह करणार आहेत किंवा बेसिक्स काय असणार आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, मग ॲक्च्युली काय सिटिंग अरेंजमेंटमध्ये 2 अरेंजमेंट आहेत. एक म्हणजे सर्क्युलर अरेंजमेंट आणि सेकंड वन म्हणजे रो अरेंजमेंट. ठीक आहे, काय एक सर्क्युलर अरेंजमेंट आणि सेकंड म्हणजे रो अरेंजमेंट. सर्क्युलर अरेंजमेंटमध्ये आणखी 2 टाईप आहेत. ॲक्च्युली 2 मॉडेल आहेत. एक म्हणजे फेसिंग टुवर्ड्स द सेंटर अँड फेसिंग आउटवर्ड्स. राईट, फेसिंग टुवर्ड्स द सेंटर आणि फेसिंग आउटवर्ड्स. रो अरेंजमेंटमध्ये पण आणखी 2 टाईप आहेत किंवा 2 सब टाईप आहेत म्हणू शकतो. काय हो, सिंगल रो आणि मल्टिपल रो. ठीक आहे, म्हणजे काय हो सर्क्युलर अरेंजमेंटमध्ये आणखी काय आपण 2 मॉडेल्स आहेत. एक म्हणजे फेसिंग टुवर्ड्स द सेंटर, फेसिंग आउटवर्ड्स द सेंटर. रो अरेंजमेंटमध्ये पण 2 टाईप आहेत. कोणते हो, सिंगल रो आणि मल्टिपल रो. ठीक आहे, तर फर्स्ट बघूया आपण सर्क्युलर अरेंजमेंट. सर्क्युलर अरेंजमेंट तर बऱ्याच वेळेस आपण काय करतो, ज्यावेळेस सर्क्युलर अरेंजमेंटचा प्रॉब्लेम विचारला जातो त्यावेळेस काय करतो, सिम्पली एक सर्कल ड्रॉ करतो. बरोबर आहे का, सर्कल ड्रॉ करतो. सिम्पली एक सर्कल ड्रॉ करतो. 6% म्हणल्यानंतर आपण काय करतो, 6 पॉईंट्स मार्क करतो. 6 पॉईंट मार्क करतो. 8% म्हणल्यानंतर 8 पॉईंट आपण मार्क करतो. बरोबर आहे का. पण ॲक्च्युली ज्यावेळेस तुम्हाला सर्क्युलर अरेंजमेंटचा प्रॉब्लेम विचारला जाणार आहे त्यावेळेस फर्स्ट आणि फॉरमोस्ट थिंग म्हणजे आपण हे जे सर्क्युलर अरेंजमेंटमध्ये हे सर्कल ड्रॉ करून असे पॉईंट मार्क करणार नाही. त्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे, तो म्हणजे ॲरो डायग्राम. आपण काय करणार आहे, ॲरो डायग्राम ड्रॉ करणार आहेत. कारण सर्क्युलर डायग्राम जर तुम्ही ड्रॉ केली तर याच्यामध्ये तुमचं खूप कन्फ्युजन होणार ॲक्च्युली सर्कलमध्ये. पण आपण काय करणार आहोत, सिम्पली म्हणून सर्कल डायग्राम ड्रॉ न करता किंवा सर्कल ड्रॉ न करता सिम्पली ॲरो डायग्राम ड्रॉ करणार आहे. मग काय हो ॲक्च्युली हा ॲरो डायग्राम काय आहे, तर सिम्पली काय हो, जर सपोज 6% असतील सर्क्युलर अरेंजमेंटमध्ये काय म्हटलं मी 2 मॉडेल्स आपण बघणार आहेत. एक म्हणजे फेसिंग टुवर्ड्स द सेंटर आणि फेसिंग आउटवर्ड्स. कोणताही प्रॉब्लेम आल्यानंतर जर तुम्ही सपोज ॲरो डायग्रामने जर सॉल्व्ह केला तर इझिली तुम्हाला सॉल्व्ह प्रॉब्लेम होणार. ठीक आहे, मग बघूया आपण ॲक्च्युली ॲरो डायग्राम आहे काय. ठीक आहे, ॲरो डायग्राम फर्स्ट मी करतो इनवर्ड फेसिंगसाठी ॲरो डायग्राम ड्रॉ करतो. इनवर्ड फेसिंग किंवा फेसिंग टुवर्ड्स द सेंटर. इनवर्ड फेसिंग और फेसिंग टुवर्ड्स द सेंटर. ठीक आहे, तर सपोज 4% आहेत किंवा 5% आहेत, 6% आहेत. 6% असतील, 6% आणि फेसिंग कशी आहे, इनवर्ड. म्हणजे तुम्ही सिम्पली 6 ॲरोज ड्रॉ करणार. म्हणजे सिम्पली 6 ॲरोज ड्रॉ करणार. हे झाले 6 ॲरोज. आणि फेसिंग टुवर्ड्स द सेंटर किंवा इनवर्ड फेसिंग म्हणजे काय करणार, मी त्याला ॲरो मार्क करणार आहे. आणि हा ॲरो कसा असणार आहे, त्याची डायरेक्शन इनवर्ड असणार आहे. कारण इनवर्ड फेसिंग बघत आहे आपण. ह्या ॲरोची डायरेक्शन कशी असणार आहे, इनवर्ड असणार आहे. मग हे ॲरो मार्क काय इंडिकेट करतात, ॲक्च्युली ॲरो मार्क काय इंडिकेट करतात, तर हा जो ॲरो हेड आहे असं इमॅजिन करा की या ॲरो हेडवरती तुम्ही आहात आणि लेफ्ट म्हणजे काय असणार आहे, या ॲरो हेडचा हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे, हा लेफ्ट हा राईट. म्हणजे इथं जो पर्सन आहे त्याचा लेफ्ट हा असणार आहे, राईट हा असणार आहे. इथं जो पर्सन आहे या पॉईंटवरती त्याचा लेफ्ट हा असणार आहे, राईट हा असणार आहे. कारण या ॲरोवरती तुम्ही आहेत असं इमॅजिन करा. हा लेफ्ट कोणता असणार आहे, मग हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे. राईट, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. ॲरो डायग्राममुळे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. सिम्पली जर या पॉईंटवरती सपोज कोणीतरी सब पर्सन बसलेला आहे, ठीक आहे, ए असेल, बी असेल, सी असेल, त्यावेळेस तुम्ही काय करणार, याच्यावरती तुम्ही आहेत असं इमॅजिन करणार. मग लेफ्ट कोणता असणार आहे, हा ॲरोचा जो लेफ्ट आहे हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे. बरोबर आहे का. सपोज या पॉईंटवरती असेल तर काय असणार आहे, या पॉईंटवरती हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे. बरोबर का. म्हणजे काय हो, तुम्ही इझिली लेफ्ट राईट मार्क करू शकणार किंवा कन्फ्यूज होणार नाहीत ॲरो डायग्राममुळे. ठीक आहे, हा जरा 6%. जर सपोज 8% असतील तर काय ना, सिम्पली 8%, 8 ॲरो मार्क येणार आहेत. सिम्पली 8 ॲरो येणार आहेत. 1 2 3 4 5 6 7 8. इनवर्ड फेसिंग इनवर्ड ॲरो येणार आहेत. इनवर्ड फेसिंग म्हणजे इनवर्ड ॲरो येणार आहेत. सपोज 5% असतील, 5% तर कसं येणार, 5% साठी
1 2 3 4 आणि फिफ्थ ॲरो कुठेही मार्क करा. सब इथं लाईन ड्रॉ करा फिफ्थ किंवा इथं करा, कुठेही करा. म्हणजे काय 1 2 3 4 5 आणि ॲरो मार्क इनवर्ड फेसिंगसाठी इनवर्ड फेसिंगसाठी इनवर्ड ॲरो. म्हणजे या पॉईंटसाठी सपोज इथं जर ए असेल त्याचा लेफ्ट कोण आहे, हा लेफ्ट हा राईट असणार आहे. सपोज इथं बी असेल याचा लेफ्ट कोण आहे, कारण याच्यावरती तुम्ही स्वतः इमॅजिन करा की या ॲरोवरती तुम्ही आहेत, मग याचा लेफ्ट कोणता असणार आहे, हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे. राईट, ॲरोचा काय हा लेफ्ट आहे, हा राईट आहे. याच्यामध्ये काय डाऊट आहे का? म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. ठीक आहे, हे झालं 5%. किती 5% असतील, 6 असतील, 8 असतील, 4 असतील, कितीही पर्सन असतील, तुम्ही सिम्पली ॲरो डायग्राम ड्रॉ करू शकता. ठीक आहे, आणि ॲरो हेड काय मार्क करणार, ॲरोवरून आपण सांगणार की हा लेफ्ट आहे की राईट आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे कन्फ्यूज होणार नाही आपण. जर सपोज आउटवर्ड फेसिंग असेल त्यावेळेस काय म्हणणार, सिम्पली हे झालं इनवर्ड फेसिंगसाठी. जर सपोज आउटवर्ड फेसिंग असेल त्यावेळेस काय म्हणणार, सिम्पली आउटवर्ड फेसिंग. ह्याचं ॲरो डायरेक्शन आहे ते फक्त आउटवर्ड येणार आहे. सपोज 6% आणि आउटवर्ड फेसिंग असेल त्यावेळेस हे ॲरो मार्क आउटवर्ड येणार आहेत, ॲरो मार्क आउटवर्ड येणार. आउटवर्ड फेसिंगसाठी हे ॲरो आहेत ते आउटवर्ड डायरेक्शनने असणार आहेत, आउटवर्ड. म्हणजे याचा लेफ्ट कोणता असणार आहे, ॲरोवरती तुम्ही आहेत असं इमॅजिन करा, याचा लेफ्ट हा असणार आहे, याचा राईट हा असणार आहे. बरोबर आहे, याचा लेफ्ट कोणता असणार आहे, या पर्सनचा हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे. बरोबर आहे, म्हणजे ॲरोमुळे तुम्ही कन्फ्यूज नाही होणार. ठीक आहे, इनवर्ड फेसिंग म्हटल्यानंतर ॲरो डायरेक्शन इनवर्ड असणार आहे, आउटवर्ड फेसिंग म्हटल्यानंतर ॲरो डायरेक्शन सिम्पली आउटवर्ड असणार आहे. ठीक आहे, मग बऱ्याच वेळेस तुम्हाला काय, जर सपोज डिफिकल्ट प्रॉब्लेम जर असेल त्याच्यामध्ये काय देणार येतो, काही पर्सन इनवर्ड फेसिंग सांगणार, काही पर्सन आउटवर्ड फेसिंग सांगणार, तर तुम्ही इझिली ते पण मार्क करू शकता. दोन्ही जर कंबाईन असेल, काही इनवर्ड आहेत काही आउटवर्ड आहेत. सपोज जे इनवर्ड आहेत त्यांच्यासाठी इनवर्ड ॲरो मार्क करणार आहेत, जे आउटवर्ड आहेत त्यांच्यासाठी डायरेक्शन ॲरो डायरेक्शन आउटवर्ड देणार आहेत, जसं स्टेटमेंट असेल त्याप्रमाणे. बरोबर आहे, म्हणजे याच्यामुळे तुम्ही बिलकुल कन्फ्यूज नाही होणार आणि हा जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. ठीक आहे, मग ॲक्च्युली आपण प्रॉब्लेमच बघूया. ठीक आहे, किंवा एक सपोज स्टेटमेंट असतील आणि आपण ॲरो डायग्राम कशी ड्रॉ करणार ते बघूया. ठीक आहे, मग सिम्पल मी एक स्टेटमेंट देतो. ठीक आहे, 6 पर्सन्स, एक स्टेटमेंट्स बघूया आपण. 6 पर्सन्स A B C D A, B, C, D E and F are seated towards किंवा seated around a circular table. 6 पर्सन आहेत, A B C D E and F आर सीटेड अराउंड अ सर्क्युलर टेबल. ठीक आहे, मग बाय डिफॉल्ट काय नाही, जर सर्क्युलर टेबलच्या सोबत इथे बसलेत, बाय डिफॉल्ट फेसिंग कशी असणार, इनवर्ड फेसिंग असणार आहे, फेसिंग टुवर्ड सेंटर. ठीक आहे, किंवा फेसिंग टुवर्ड्स इच अदर पण म्हणणार आहेत ते, किंवा जर काही दिलं नसेल तर बाय डिफॉल्ट इनवर्ड फेसिंग असणार आहे, कारण एका टेबल भोवती बसलेत ते, म्हणजे सिम्पली इनवर्ड फेसिंग असणार आहे बाय डिफॉल्ट. ठीक आहे, आर सीटेड अराउंड अ सर्क्युलर टेबल. मग स्टेटमेंट बघूया. फर्स्ट, B is seated immediate left of A. B is seated immediate left of A. Second, D is second place to the left of B. Third, E is the neighbor of D. Fourth, F is seated exactly opposite to B. ठीक आहे, हे स्टेटमेंट आहेत आणि याच्यावरून तुम्हाला सिम्पली एक डायग्राम ड्रॉ करायचे, ॲरो डायग्राम ड्रॉ करायचे. ठीक आहे, तर करता येईल का, आपण चेक करू, करता येईल का. ठीक आहे, B is seated immediate left of A म्हणजे काय, 6 पर्सन आहेत. फर्स्ट मी ॲरो डायग्राम ड्रॉ करताना काय करतो, 6 ॲरोज ड्रॉ करतो, 6 ॲरोज ड्रॉ करतो. हे काय केलं, सिम्पली मी ॲरो ड्रॉ केले. ठीक आहे, एक सिम्पली 6 लाईन ड्रॉ केले, कारण 6 पर्सन आहेत आणि कशा फेसिंग इनवर्ड आहे, म्हणजे डायरेक्शन काय असणार, इनवर्ड असणार आहे, ॲरो डायरेक्शन
इनवर्ड असणार आहे, ठीक आहे. मग फर्स्ट काय हो, बी इज सीटेड इमिडिएट लेफ्ट ऑफ ए. फर्स्ट स्टेटमेंट म्हणजे ए कुठेही ॲज्युम करा तुम्ही, कुठेही एक ए आहे पर्सन ॲज्युम करा. सपोज ए इथं असेल तर काय हो, बी इज सीटेड इमिडिएट लेफ्ट ऑफ ए. एच्या लेफ्टलाच लगेच बी बसलेला आहे, म्हणजे बी कुठं असणार ऑब्विसली, बी इथे असणार आहे, बरोबर आहे का. ए तर ऑलरेडी आपण ॲज्युम केलं इथं आहे, म्हणजे बी कुठं असणार आहे, इमिडिएट लेफ्ट ऑफ ए, म्हणजे बी इथं असणार आहे, राईट. फर्स्ट स्टेटमेंट पण आपण नोट केलेलं आहे, ठीक आहे, किंवा मार्क केलं याच्यामध्ये. सेकंड, डी इज सेकंड प्लेस टू दी लेफ्ट ऑफ बी. बीच्या लेफ्टला डी आहे, पण कुठे हो, सेकंड प्लेसला, म्हणजे कुठे असणार हो, फर्स्ट प्लेसला तर हा असणार आहे, सेकंड प्लेसला हा असणार आहे, म्हणजे डी डेफिनेटली इथं असणार आहे, बरोबर आहे. डी इज सेकंड टू दी लेफ्ट ऑफ बी, म्हणजे डी इथं असणार आहे, बीच्या लेफ्टला सेकंड प्लेसला, म्हणजे हा फर्स्ट प्लेस, हा सेकंड प्लेस, म्हणजे डी इथे असणार आहे. हे सेकंड स्टेटमेंट पण मी मार्क केलेलं आहे, ठीक आहे. थर्ड काय हो, ई इज द नेबर ऑफ डी. ई इज द नेबर ऑफ डी, म्हणजे काय हो, ई काय हो, डीचा नेबर आहे. मग मी एक्झॅक्टली ई लोकेट करू शकतो हो, एक्झॅक्टली ई लोकेट करू शकतो का, तर नाही, कारण ई कुठे असणार हो, डीचा नेबर आहे, म्हणजे तो इथंही येऊ शकतो आणि इथंही येऊ शकतो. एक्झॅक्टली मी लोकेट करू शकतो का हो, एक्झॅक्टली लोकेट करू शकत नाही, ठीक आहे. सपोज मी काय करतो, आणखी एक डायग्राम लगेच ड्रॉ करतो इथंच, ठीक आहे. हा ए फर्स्ट, हा बी, हा डी. सपोज या केसमध्ये मी इथं आहे कन्सिडर करतो, कारण डी ई इथंही असू शकतो आणि इथंही असू शकतो. म्हणजे सपोज मी काय म्हणतो, सपोज फर्स्ट केसमध्ये ई इथं असेल आणि सेकंड केसमध्ये कुठं असणार आहे, मग ई इथं असणार आहे, बरोबर आहे का. एका केसमध्ये जर ई इथं असेल तर सेकंड केसमध्ये इथं असणार आहे, बरोबर आहे का. माझे दोन पॉसिबल डायग्राम आले, दोन पॉसिबल डायग्राम आले, ठीक आहे. म्हणजे काय हो, आणि नेक्स्ट हे एक्झॅक्ट मी लोकेट करता आले का, ई मला एक्झॅक्ट सापडलेलं आहे का लोकेशन, नाही. नेक्स्ट स्टेटमेंट बघूया, एफ इज सीटेड एक्झॅक्टली अपोजिट टू बी. एफ इज सीटेड एक्झॅक्टली अपोजिट टू बी. तुम्ही जर चेक केलं, एक्झॅक्टली अपोजिट टू बी एफ आहे, म्हणजे ई तर इथं आपण लोकेट केलं, म्हणजे हे डायग्राम असणार आहे का, नाही. सेकंड काय हो, एफ इज सीटेड एक्झॅक्टली अपोजिट टू बी, म्हणजे बीच्या एक्झॅक्टली अपोजिट एफ बसलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे हा काय असणार हो, ए बी ई डी एफ. रिमेनिंग कोणता हो, सी, म्हणजे रिमेनिंग सी कुठे असणार हो, इथं असणार आहे. याच्यामध्ये काही डाऊट आहे का, इझिली आपण मार्क करू शकलो, इझिली आपण सांगू शकलो की ई कुठे आहे, कशामुळे, कारण या स्टेटमेंटमुळे. एफ इज सीटेड एक्झॅक्टली अपोजिट टू बी, म्हणजे बीच्या एक्झॅक्टली अपोजिट तर ई आहे, हे येणार का, हे डायग्राम येणार आहे का, नाही. याच्यामध्ये तुम्ही चेक केलं, बीच्या अपोजिटला एक वॅकंट प्लेस आहे, म्हणजे काय हो, एफ इज सीटेड एक्झॅक्टली अपोजिट टू बी, म्हणजे बीच्या एक्झॅक्टली अपोजिट एफ आहे, तुम्ही इथे एफ लोकेट करू शकतात, राईट. आणि काय हो, ई कुठं असणार आहे, मग नेबर इथं तर असणार आहे का ई, कारण ई इज दी नेबर ऑफ डी, डीचा नेबर आहे, म्हणजे एफ तर इथं आहे ऑलरेडी, एकच प्लेस आहे ई साठी, कोणता हो, ते म्हणजे हा, राईट. आणि रिमेनिंग कोणता आहे, सी, सी रिमेनिंग कुठे असणार, इथं असणार आहे, म्हणजे इझिली मी डायग्राम ड्रॉ करू शकलो, राईट. याच्यामध्ये तुम्ही जर चेक केलं तर काय हो, हे स्टेटमेंट कसं हो, बी इज सीटेड इमिडिएट लेफ्ट ऑफ बी, लेफ्ट ऑफ ए, असं म्हणू शकतो. याला हे सर्टन स्टेटमेंट आहे, हे सर्टन स्टेटमेंट आहे, कारण तुम्ही जर चेक केलं तर सर्टन स्टेटमेंट जर लोकेट करायचे असतील तर मला खूप इझी जाणार आहे. हे सर्टन स्टेटमेंट आपण लोकेट करू शकलो इझिली. हा पण एक सर्टन स्टेटमेंट आहे, डी इज सेकंड टू दी प्लेस, डी इज सेकंड प्लेस टू दी लेफ्ट ऑफ बी, हे पण एक सर्टन स्टेटमेंट आहे. ई इज द नेबर ऑफ डी, पण हे सर्टन स्टेटमेंट आहे का हो, कारण तुम्ही चेक केलं, ई इथंही असू शकतो आणि ई इथंही असू शकत नाही, कारण ई इज नेबर ऑफ डी म्हणलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे हे सर्टन स्टेटमेंट आहे का, हे कसं आहे, अनसर्टन स्टेटमेंट, अनसर्टन स्टेटमेंट. आणि एफ इज सीटेड एक्झॅक्टली अपोजिट टू बी, एक्झॅक्टली अपोजिट टू बी, हे पण कसं आहे, सर्टन स्टेटमेंट आहे, हे पण सर्टन स्टेटमेंट आहे. म्हणजे याच्यावर मी असं कन्क्लुजन काढू शकतो की ज्यावेळेस तुम्ही डायग्राम ड्रॉ करणार आहे, अरेंजमेंट ड्रॉ करणार आहे, त्यावेळेस तुम्ही काय करणार आहेत, ऑलवेज जे सर्टन स्टेटमेंट आहे ते फर्स्ट ड्रॉ करणार आहेत किंवा मार्क करणार आहेत, राईट. जे सर्टन स्टेटमेंट आहेत ते लोकेट करण्याचा प्रयत्न करणार आहेत, आणि त्यानंतर काय हो, अनसर्टन स्टेटमेंट ऑटोमॅटिक मला भेटणार, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही चेक केलं काय, हे दोन लोकेट केले, नंतर हे लोकेट करू शकत नाही आपण एक्झॅक्टली, पण हे जेव्हा स्टेटमेंट तुम्ही लोकेट केलं, एफ इज सीटेड एक्झॅक्टली अपोजिट टू बी, त्यावेळेस तुम्हाला ऑटोमॅटिक ई चे लोकेशन भेटलेले,
कशामुळे? कारण आपण सगळे सर्टन स्टेटमेंट लोकेट केले, त्याच्यानंतर अनसर्टन स्टेटमेंट तुम्हाला इझिली लोकेट करता येणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काय करणार आहे, तो फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही सर्टन स्टेटमेंट लोकेट करणार आहेत. सगळे सर्टन स्टेटमेंट जे आहेत ते मार्क करणार आहेत, ते ड्रॉ करून घेणार आहेत आणि नंतर काय हो, अनसर्टन स्टेटमेंटकडे जाणार आहेत. बरोबर आहे का? मग याच्यावरती कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. सपोज याच्यावरती जर क्वेश्चन असेल, हु इज सीटेड अपोजिट टू ई, हु इज सीटेड अपोजिट टू ई, तर कोण असणार ईच्या अपोजिट मध्ये? सी. हु इज सीटेड अपोजिट टू ई? सी. इझिली सांगू शकता. किंवा असा एक क्वेश्चन असू शकतो, हु इज राईट ऑफ ई, हु इज इमिडिएट राईट ऑफ डी पण विचारू शकतात. हु इज इमिडिएट राईट ऑफ डी, डीचा राईट कोणता आहे हो? ॲरोवरती तुम्ही काय करा, इमॅजिन करा की तुम्ही आहेत, म्हणजे डीचा राईट कोणता असणार? सिम्पली हा राईट असणार आहे, हा लेफ्ट असणार आहे. हु इज इमिडिएट राईट ऑफ डी, काय आन्सर? ई. किंवा क्वेश्चन असतो, हु इज इमिडिएट राईट ऑफ ए पण असू शकतो, काय असणार? सी. कोणताही क्वेश्चन असेल तुम्ही इझिली आन्सर फाइंड आउट करू शकता. बरोबर आहे का? तर सिम्पली तुम्ही ॲरो डायग्राम ड्रॉ केल्यानंतर. याच्यामध्ये काही डाऊट असणार का? नेक्स्ट एक सिंपल क्वेश्चन आहे सर्क्युलर अरेंजमेंट वरती. ठीक आहे, तर काय, 6 फ्रेंड्स ए बी सी डी ई अँड एफ आर सिटिंग इन अ सर्कल फेसिंग द सेंटर, फेसिंग द सेंटर. स्टेटमेंट काय तो, ई इज टू द इमिडिएट लेफ्ट ऑफ डी, सी इज बिटवीन ए अँड बी, एफ इज बिटवीन ई अँड ए, हु इज लेफ्ट ऑफ बी, हु इज राईट ऑफ सी. 2 क्वेश्चन आहेत. ठीक आहे, मग काय सिम्पली मला स्टेटमेंट दिलेत, सर्क्युलर अरेंजमेंट आहे आणि इनवर्ड फेसिंग पण आहे सांगितलं. राईट, 6 फ्रेंड्स आहेत, सर्क्युलर एक टेबल भोवती बसले सर्क्युलर मध्ये. राईट, आणि फेसिंग कशी आहे हो, इनवर्ड. म्हणजे काय करणार, सिम्पली तुम्ही 6 ॲरोज मार्क करणार आहेत. फर्स्ट ऑफ ऑल 6 ॲरोज मार्क करणार आहेत, कारण 6 फ्रेंड्स आहेत, 6 ॲरोज मार्क करणार आहेत. आणि इनवर्ड फेसिंग आहे म्हणजे काय हो, ॲरो हेड कसे असणार? सिम्पली इनवर्ड, ॲरो हेड इनवर्ड असणार. मग स्टेटमेंट आपण लोकेट करूया. ठीक आहे, ए बी सी डी ई कुठे असतील ते लोकेट करूया बेस्ड ऑन दी स्टेटमेंट. ठीक आहे, तर ई इज टू द इमिडिएट लेफ्ट ऑफ डी, म्हणजे डी कुठेही लोकेट करा, डी कुठेही लोकेट करा. सपोज डी इथं असेल, डी इथं असेल, तर काय फर्स्ट स्टेटमेंट, ई इज टू द इमिडिएट लेफ्ट ऑफ डी, म्हणजे ई कुठं असणार? डीच्या लेफ्टला असणार आहे लगेच. म्हणजे ई कुठं असणार? ऑब्विसली इथं असणार आहे. डी जर इथं असेल तर ई इथं असणार आहे. सपोज तुम्ही असं डी लोकेट कराल, इथं जर डी लोकेट कराल तर ई कुठं असणार? ई इज टू द इमिडिएट लेफ्ट ऑफ डी, डीचा लेफ्ट कोणता? इमिडिएट हा असणार आहे, म्हणजे ई इथं असणार आहे. बरोबर आहे का? राईट, तुम्ही रेफरन्स कसा घेताय त्याच्यावरती डिपेंड आहे ते. बरोबर आहे. सपोज मी जर डी इथं कन्सिडर केला तर काय ना, सिम्पली ई इज टू द इमिडिएट लेफ्ट ऑफ डी, म्हणजे ई कुठं असणार? डीच्या लेफ्टला लगेच असणार आहे, म्हणजे ई इथं असणार आहे. ठीक आहे, फर्स्ट स्टेटमेंट ही मार्क केले, राईट, लोकेट केलेलं आहे एक्झॅक्टली. नेक्स्ट, सी इज बिटवीन ए अँड बी, सी कुठं आहे हो? ए आणि बी मध्ये आहे. मग मला सांगा, सी कुठेही असू शकतो, ए इथं असू शकतो, ए इथं असू शकतो, ए कुठेही असू शकतो. मी एक्झॅक्टली सांगू शकतो हो, सी इज बिटवीन ए अँड बी. ठीक आहे, म्हणजे मी काय केलं, हा फर्स्ट सर्टन स्टेटमेंट आहे ते लगेच लोकेट केलेलं आहे. पण हे सर्टन स्टेटमेंट आहे का हो, सी इज बिटवीन ए अँड बी. म्हणजे जर सपोज ए आणि बी इथंही असू शकतो, सी इथं असू शकतो, किंवा ए इथं असू शकतो, बी इथं असू शकतो, सी इथं असू शकतो. कारण सी इज बिटवीन ए आणि बी, सी इज बिटवीन ए अँड बी. म्हणजे हे सर्टन स्टेटमेंट आहे का हो? सर्टन स्टेटमेंट नाही. म्हणजे काय हो, मी सर्टन स्टेटमेंट असेल तरच फर्स्ट सॉल्व्ह करणार. ठीक आहे, नंतर चेक करूया जे नेक्स्ट स्टेटमेंट आहे ते सर्टन आहे की नाही. ठीक आहे, हे तर मी नंतर मार्क करतो कारण हे अनसर्टन स्टेटमेंट आहे. ठीक आहे, नेक्स्ट स्टेटमेंट कोणतं आहे? एफ इज बिटवीन ई अँड ए, एफ इज बिटवीन ई अँड ए, एफ इज बिटवीन ई अँड ए. म्हणजे एफ कुठं आहे हो? ई आणि ए मध्ये आहे. ई जर इथं असेल तर ए इथं असणार आहे, कारण एफ इज बिटवीन ई अँड ए, एफ इज बिटवीन ई अँड ए. म्हणजे ऑब्विसली एफ कुठं असणार हो? इथं असणार आहे, एफ इज बिटवीन ई अँड ए. म्हणजे हे पण स्टेटमेंट मी लोकेट करू शकलो. कारण काय हो, हे स्टेटमेंट मी फर्स्ट मार्क केले, त्यानंतर हे स्टेटमेंट मला इझिली मार्क करता येणार. कारण कशामुळे हो, हे स्टेटमेंटच काय हो, एफ इज बिटवीन ई अँड ए, हे सर्टन स्टेटमेंट असणार आहे. कारण एफ इज बिटवीन ई अँड ए, ई इथं असेल तर ऑब्विसली ए इथं असणार आहे, म्हणजे एफ तर इथंच असतं, एफ इज बिटवीन ए अँड ई. राईट, नेक्स्ट मग अनसर्टन स्टेटमेंट आता मार्क करूया. काय हो, हे अनसर्टन स्टेटमेंट आहे ते चेक करूया की आपण मार्क करता येत आहे का. ठीक आहे, सी इज बिटवीन ए अँड बी,
सी इज बिटवीन ए अँड बी, म्हणजे ए इथं असणार आहे, बी कुठं असणार आहे, इथं असणार आहे. सी इज बिटवीन आणि सी या दोघांच्या मध्ये सी असणार आहे. सी इज बिटवीन ए अँड बी, म्हणजे हे जे अनसर्टन स्टेटमेंट आहे ते पण मी इझिली मार्क करू शकलो, इझिली लोकेट करू शकलो. काय डाऊट आहे याच्यामध्ये? इझिली मी काय केलो, सिटिंग अरेंजमेंट ड्रॉ केलेली इझिली बाय सिम्पली युझिंग एरो डायग्राम. मग चेक करा कोणताही क्वेश्चन असू दे इझिली सॉल्व्ह होणार आहे. हु इज लेफ्ट ऑफ बी, हु इज लेफ्ट ऑफ बी, बीच्या लेफ्टला कोण आहे, डी आहे. हु इज लेफ्ट ऑफ बी, डी. हु इज राईट ऑफ सी, कारण बीच्या लेफ्टला म्हणलं तुम्ही काय करणार, तो एरो हेड वरती तुम्ही आहेत असं इमॅजिन करणार. हा जो एरो मार्क आहे त्याचा लेफ्ट कोणता असणार आहे, हा लेफ्ट, हा राईट. हु इज लेफ्ट ऑफ बी, बीच्या लेफ्टला कोण आहे, इमिडिएट लेफ्ट विचारला असेल तर कोण असणार, डी. काय असणार, डी. नेक्स्ट क्वेश्चन, हु इज राईट ऑफ सी, सीच्या राईटला कोण आहे, सी आहे, हा एरो मार्क आहे. ठीक आहे, तर एरोचा हा जो लेफ्ट आहे तो काय असणार, लेफ्ट, आणि हा राईट. एरो हेड वरती तुम्ही आहेत असं इमॅजिन करा, म्हणजे हा काय असणार, लेफ्ट, हा राईट. हु इज राईट ऑफ सी, सीच्या राईटला कोण आहे, हो, ए. इझिली कोणताही क्वेश्चन असेल तुम्ही सॉल्व्ह करू शकता. सपोज क्वेश्चन असेल हु इज एक्झॅक्टली अपोजिट टू एफ, काय असणार, बी. बी इज एक्झॅक्टली अपोजिट टू एफ. किंवा क्वेश्चन असेल हु इज नेबर ऑफ ई, नेबर ऑफ ई असेल तर कोणता क्वेश्चन असणार, एफ आणि डी काय तो नेबर आहेत ईचे, बरोबर आहे का. मग ऑप्शन नुसार तुम्ही जाणार, ऑप्शन मध्ये एफ ए सी बी असेल तर आन्सर काय असणार, एफ. ऑप्शन मध्ये ए सी बी डी असेल तर हु इज नेबर ऑफ ई, डी असणार आहे, बरोबर आहे का. दोन्ही पण ऑप्शन असणार आहेत, एफ अँड डी असू शकतात. मग ऑप्शन कसे असतात, हु इज नेबर ऑफ ई, ऑप्शन ए असू शकतो हु इज नेबर ऑफ ई, ऑप्शन ए एफ अँड डी, ऑप्शन बी ए अँड सी, ऑप्शन सी सी अँड बी, ऑप्शन डी नन ऑफ द अबो. हु इज नेबर ऑफ ई, काय असणार, एफ आणि डी, ऑप्शन ए असणार एफ आणि डी, राईट. क्वेश्चन वरती डिपेंड आहे, कोणताही क्वेश्चन असेल तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, मोर अँड मोर प्रॉब्लेम्स तुम्ही प्रॅक्टिस केले तर तुम्हाला हे इझिली, कितीही प्रॉब्लेम हार्ड असेल तर तुम्ही इझिली टॅकल करू शकणार. ठीक आहे, हा एक सिंपल मॉडेल होता, खूप सिंपल. आणखी एक सर्क्युलर अरेंजमेंट वरती आपण प्रॉब्लेम बघूया. ठीक आहे, नेक्स्ट आणखी एक क्वेश्चन बघूया आपण सर्क्युलर अरेंजमेंट वरती. 8 persons P Q R S T U V and W are sitting around a circular table facing towards center, म्हणा facing towards सेंटर. जरी दिले नसेल तरी बाय डिफॉल्ट एका टेबलवरती बसले, म्हणजे काय असणार, इनवर्ड फेसिंग असणार आहे, फेसिंग टुवर्ड्स सेंटर असणार आहे. ठीक आहे, मग काय स्टेटमेंट काय, डब्ल्यू सीट्स बिटवीन टी अँड क्यू, डब्ल्यू सीट्स बिटवीन टी अँड क्यू, क्यू इज अपोजिट टू यू, P is to immediate right of T and opposite to R, म्हणजे P कुठे आहे हो, T च्या राईटला आणि R च्या ऑपोजिटला आहे. ठीक आहे, S is not the neighbor of R, S हा R चा नेबर नाही. ठीक आहे, हे स्टेटमेंट दिलेत आणि क्वेश्चन काय विचारले तो, हु इज सीटेड इमिडिएट राईट ऑफ V, फाइंड ऑड वन, फाइंड ऑड वन, म्हणजे याच्यामध्ये ऑड कोणता आहे ते फाइंड आउट करायचं. काय पेअर एस डब्ल्यू व्ही टी पी आर पी टी, याच्यामध्ये रॉंग वन कोणते आहेत ते फाइंड आउट करायचे, किंवा रॉंग पेअर कोणते आहे ते सिम्पली मला फाइंड आउट करायचे. त्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल मला काय करायला गेलो, सिम्पली जे अरेंजमेंट आहे ते मला ड्रॉ करावी लागणार. ठीक आहे, मग चला करूया आपण की ॲक्च्युली अरेंजमेंट कशी येणार बघूया. काय 8 पर्सन आहेत, म्हणजे मी काय करणार, तो 8 एरो मार्क्स ड्रॉ करणार आहेत, 8 एरो ड्रॉ करायचं. हा काय असणार तो 1 2 3 4 5 6 7 8 आणि इनवर्ड फेसिंग आहे, म्हणजे एरो हेड कसे असणार, तो जे एरो आहेत ते एरो हेड कसे असतात, इनवर्ड असणार, इनवर्ड फेसिंग एरो हेड इनवर्ड असणार आहे. ठीक आहे, मग फर्स्ट स्टेटमेंट कडे जाऊया, लगेच स्टेटमेंट आपण मार्क करूया. ठीक आहे, ए कुठे असेल, सॉरी पी कुठे असणार आहे, क्यू आर एस टी यू पी डब्ल्यू कुठे असणार आहे ते लोकेट करूया. फर्स्ट स्टेटमेंट आहे, हे सेकंड, हे थर्ड, हे फोर्थ. ठीक आहे, डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू, डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू, म्हणजे जर डब्ल्यू कुठे आहे, टी आणि क्यूच्या मध्ये आहे, म्हणजे जर डब्ल्यू इथं असेल तर टी आणि क्यूच्या मध्ये आहे, म्हणजे मला सांगा टी इथंही असू शकतो, क्यू इथं असू शकतो, किंवा टी इथं असू शकतो, क्यू इथं असू शकतो. बरोबर आहे का, पॉसिबिलिटी आहे का, पॉसिबिलिटी आहे. मला दिलंय का डब्ल्यू
सिट्स बिटवीन टी अँड क्यू असं दिले का हो, की डब्ल्यू काय हो टीच्या राईटला आहे किंवा क्यूच्या लेफ्टला आहे, असं काही दिलंय का नाही. म्हणजे काय हो याच्या दोन पॉसिबिलिटीज येऊ शकतात. काय हो कशाच्या, फर्स्ट स्टेटमेंटच्या. कोणत्या हो, डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू. म्हणजे काय हो ही एक पॉसिबिलिटी असू शकते का हो, डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू, किंवा असं येऊ शकतो टी इथं आणि क्यू इथं. बरोबर आहे, दोन पॉसिबिलिटीज आहेत. आणखी एक डायग्राम मी ड्रॉ करतो बघ, ठीक आहे. आणखी एक सिंपल डायग्राम ड्रॉ करतो. डब्ल्यू सिट्स दिसत आहे का हो, राईट. डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू. सपोज हा इनवर्ड फेसिंग सॉरी, डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू. सपोज डब्ल्यू असेल तर टी आणि क्यू या केसमध्ये कुठे असणार, टी जर इकडे असेल तर क्यू इकडे असणार आहे. दोन पॉसिबिलिटीज आहेत. फर्स्ट वन मी ड्रॉ केली आहे, सेकंड वन पण नोट केलं आहे. काय डाऊट आहे याच्यामध्ये, डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू. टी इथं असेल तर क्यू इथं असणार आहे, किंवा नेक्स्ट केसमध्ये क्यू इथं असेल तर टी इथं असणार आहे. डब्ल्यू सिट्स बिटवीन टी अँड क्यू फर्स्ट मी मार्क केलं, ठीक आहे. नेक्स्ट, क्यू इज अपोजिट टू यू. यू कुठे असणार, क्यूच्या ऑपोजिटला. फर्स्ट मध्ये कुठे येणार यू, क्यूच्या ऑपोजिटला, म्हणजे यू इथे येणार आहे. याच्यामध्ये क्यूच्या ऑपोजिटला म्हणजे यू इथे येणार आहे. काय डाऊट आहे याच्यामध्ये, राईट. सेकंड पण मी इझिली मार्क केलं, ठीक आहे. थर्ड स्टेटमेंट काय हो, पी इज इमिडिएट राईट ऑफ टी अँड ऑपोजिट टू आर. पी कुठे आहे हो, पी कुठे आहे, टीच्या लगेच राईटला आहे, टीच्या राईटला आहे आणि आरच्या ऑपोजिट आहे, ठीक आहे. पी इज टू दी इमिडिएट राईट ऑफ टी. टीच्या राईटला पी आहे, हा टी आहे, त्याचा राईट कोणता आहे, डब्ल्यू आहे. म्हणजे फर्स्ट डायग्राम येणार आहे का, फर्स्ट डायग्राम येणार नाही, राईट. कशामुळे हो, कारण ते स्टेटमेंट काय हो, पी इज टू दी इमिडिएट राईट ऑफ टी. टीच्या राईटला कोण आहे हो, पी आहे. पण इथे तर काय हो, टीच्या राईटला डब्ल्यू आहे. म्हणजे या फर्स्ट डायग्रामची तर पॉसिबिलिटी नाही, ठीक आहे. या डायग्रामची तर पॉसिबिलिटी नाही. याच्यामध्ये काय डाऊट आहे का, याच्यामध्ये काही डाऊट नसणार. म्हणजे कारण याच्यामध्ये तुम्हाला स्टेटमेंटच आहे ना, पी इज टू दी इमिडिएट राईट ऑफ टी. म्हणजे काय, पी कुठे हो, टीच्या राईटला आहे. टीच्या राईटला तर इथं डब्ल्यू आहे, म्हणजे पी असणार आहे हो इथं. म्हणजे फर्स्ट हे जे डायग्राम आहे हे तर फॉल्स असणार आहे. याच्यामध्ये चेक करूया किंवा मार्क करण्याचा प्रयत्न करूया. पी इज टू दी इमिडिएट राईट ऑफ टी. पी कुठे हो, टीच्या राईटला आणि आरच्या ऑपोजिटला. बरोबर आहे, म्हणजे टीच्या राईटला इथे एक प्लेस वॅकंट आहे, म्हणजे इथे मी पी मार्क करू शकतो, इझिली मार्क करू शकतो, कारण एक प्लेस वॅकंट आहे. का हो, पी इज इमिजिएट राईट ऑफ टी. टीच्या लगेच राईटला, कारण चेक करा टीचा हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे. कारण ॲरो हेड वरती तुम्ही इमॅजिन करणार, ॲरो हेड मध्ये काय हो, हा लेफ्ट असणार आहे, हा राईट असणार आहे. म्हणजे टीच्या राईटला पी आहे, लगेचच इमिडिएट राईटला पी असणार आहे. आणि पी कुठे सांगितलं हो, ऑपोजिट टू आर. म्हणजे आर ऑब्विसली इथं असणार आहे, आर इथं असणार आहे. काय डाऊट आहे याच्यामध्ये, इझिली हे पण स्टेटमेंट मी मार्क करू शकलो. हे तर स्टेटमेंट हा जो आहे हे डायग्राम तर फाल्सच झालेले, ठीक आहे. नेक्स्ट फोर्थ स्टेटमेंट, यस इज नॉट द नेबर ऑफ आर. यस काय हो, आरचा नेबर नाही. म्हणजे यस फक्त दोनच प्लेस आहेत, लक्ष द्या, दोनच प्लेस राहिलेत. याच्यामध्ये पण स्टेटमेंट काय हो, यस इज नॉट द नेबर ऑफ आर. यस हा आरचा नेबर नाही. म्हणजे डेफिनेटली हे दोनच प्लेस आहेत. यस कुठे असणार हो, आरचा नेबर नाही, आरचा शेजारी नाही, म्हणजे यस इथं असणार आहे. यस डेफिनेटली इथं असणार आहे. मग रिमेनिंग कोणतं हो, फक्त रिमेनिंग कोणतं हो, आय थिंक रिमेनिंग टी असेल. रिमेनिंग नाही, टी नाही आहे. रिमेनिंग कोणतं हो, व्ही. फक्त व्हीच राहिलेला आहे. जो रिमेनिंग व्ही आहे तो इथे येणार आहे. काय डाऊट आहे याच्यामध्ये, जो रिमेनिंग व्ही आहे तो इथे येणार आहे. म्हणजे काय हो, ही डायग्राम असणार आहे, म्हणजे ॲरो डायग्राम सिम्पली येणार आहे, ठीक आहे. याच्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का ॲरो डायग्राम मध्ये. म्हणजे मी काय हो, हे जे डायग्राम आहे किंवा अरेंजमेंट आहे ते परफेक्ट ड्रॉ केलेले, ठीक आहे. तर मग क्वेश्चन सॉल्व्ह करूया. क्वेश्चन सॉल्व्ह, कोणताही क्वेश्चन असेल इझिली मला सॉल्व्ह नाही. कशावरून, कारण हे डायग्राम करेक्ट असेल तर, ठीक आहे. क्वेश्चन काय हो, यस इज क्वेश्चन काय हो, हु इज सीटेड इमिडिएट राईट ऑफ व्ही. व्हीच्या राईटला कोण बसलाय, ठीक आहे, इमिडिएट राईटला. व्ही काय हो, हा व्ही इनवर्ड फेसिंग. म्हणजे याच्या हा ॲरो हेड आहे, ॲरो हेड. म्हणजे याच्या ॲरोचा राईट कोणता हो, या ॲरोचा राईट, हा ॲरोचा राईट, हा ॲरोचा लेफ्ट. ॲरोवरती तुम्ही आता इमॅजिन करा, हा काय असणार हो, लेफ्ट, हा राईट. म्हणजे काय, हु इज सीटेड इमिडिएट राईट ऑफ व्ही. व्हीच्या इमिडिएट राईटला कोण बसले हो, मग आर बसले, सिम्पली आर. काय डाऊट आहे याच्यामध्ये, आर. क्वेश्चन हा पण फर्स्ट सॉल्व्ह झालाय. सेकंड क्वेश्चन बघूया, फाइंड ऑड वन. फाइंड ऑड वन. मग रिलेशन चेक करूया आपण. यस डब्ल्यू, ठीक आहे. यस डब्ल्यू कुठे आहे तो, यस डब्ल्यू म्हणजे ऑपोजिट आहे, ठीक आहे. फर्स्ट
VT कुठे आहे हो? VT हे पण ऑपोजिट आहे, म्हणजे मला रिलेशन समथिंग काय भेटत आहे हो? मला ऑपोजिट पेअर दिले त्यांनी ऍक्च्युली. म्हणजे काय फर्स्ट SW आहे, ठीक आहे, ऑपोजिट पेअर आहे. VT पण काय ऑपोजिट पेअर आहे, ऑपोजिट पेअर आहे. PR पण ऑपोजिट पेअर आहे. आणि PT कशा आहे तो? ऍडजसंट आहेत. म्हणजे ऑड वन कोणते असणार? हे तिन्ही ऑपोजिट पेअर आहेत, हा फक्त ऍडजसंट आहेत. म्हणजे ऑड वन कोणता असणार आहे? ऑड PT असणार आहे, राईट. असे रिलेशनवरती पण तुम्हाला प्रॉब्लेम विचारले जाऊ शकतात, बरोबर आहे का? म्हणजे कोणताही प्रॉब्लेम असू द्या तुम्ही इझिली टॅकल करू शकता. फक्त काय हो, जे डायग्राम आहे ते करेक्ट यायला पाहिजे, ठीक आहे. आणि डायग्राम करेक्ट येण्यासाठी बेस्ट वे काय हो? ॲरो डायग्राम. त्याच्यामध्ये तुम्ही सिम्पली ॲरो डायरेक्शन्स मार्क करणार आहेत, ॲरो मार्क करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होणार नाहीत की लेफ्ट कोण आहे, राईट कोण आहे. इझिली तुम्ही कोणताही प्रॉब्लेम टॅकल करू शकणार, ठीक आहे. याच्यापेक्षा जास्त डिफिकल्ट प्रॉब्लेम विचारले जाणार नाहीत RTOला तरी कमीत कमी, ठीक आहे. याच्यामध्ये काही डाऊट आहे का? याच्यामध्ये काही डाऊट नसणार. नेक्स्ट सेशनमध्ये आपण ॲडव्हान्स लेवलचे प्रॉब्लेम पण बघणार आहे, ठीक आहे. थँक्यू सो मच.